In the last lecture, we have seen three different types of disorders: the anemia, then the parturition, which are these disorders which are present in the human beings. In this lecture, we will start the fourth disorder, which is present in the human being, that is known as the asthma. Asthma is a condition in which your airways narrow and swell and may produce extra mucus. This can make breathing difficult and trigger coughing, a whistling sound when you breathe out, and shortness of breath. For example, some people asthma is a minor nuisance. आता हा एक वेगळा प्रकार आहे, आपल्या माणसामध्ये दिसून येतो, ज्याला अस्थमा म्हटलं जातं. आपल्या मराठीत याला मला वाटतं दमा किंवा काहीतरी असं नाव आहे. काय होतं याच्यामध्ये, ही जी प्रोसेस आहे या प्रोसेसमध्ये in which airways becomes narrow, they get swell and may produce extra mucus. ही डिसऑर्डर कशी आहे पहा. याच्यामध्ये ही एअरवेज आहे, हे आपलं फुफ्फुस आहे. ह्या फुफ्फुसामधून आपण हवा आतमध्ये घेतो आणि बाहेर टाकतो. हे त्याचं साधारणतः नॉर्मल लाइनिंग आहे, एवढं हे साईडला जातं आणि त्याच्यामुळं हा जो स्पेस आहे तो हा स्पेस या ठिकाणी भरपूर प्रमाणात आपल्याला मिळतो. त्या याच्यामधून म्युकस पण जे आहे ते कमी जास्त प्रमाणात ते गरजेचंच असतं. ते म्युकस जे आहे त्याच्यामधून जे काही फॉरेन पार्टिकल जे आहे ते आपल्या लिव्हरमध्ये न जाता लंग्समध्ये न जाता ते तिथल्या तिथे स्टोअर केले जातात आणि त्यानंतर आपल्या शरीराच्या बाहेर आपण थ्रू द नोज दे कॅन बी एक्सक्रीटेड आउट. हे या पद्धतीचं रिलॅक्स्ड मसल्स आहेत. नॉर्मल थिकनिंग आहे, ही झाली नॉर्मल कंडिशन. अस्थमॅटिक कंडिशन जी आहे, अस्थमॅटिक लंग्स ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये मसल जे आहेत ते टाईटनिंग होतात. रिलॅक्स्ड मसल जे असतात त्याच्यामुळे काय होतं, आपण श्वासोश्वास सहजासहजी घेऊ शकतो. ज्या पेशंटमध्ये ही अस्थमाची डिसऑर्डर आहे त्या पेशंटमध्ये काय होतं, त्या मसल्स टाईट होतात, टाईट व्हायला लागतात. त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशनची प्रक्रिया जी आहे ती तिथं व्यवस्थित होत नाही. लक्षात घ्या, टाईट झाल्यामुळं जेवढं रबर जे आपण म्हणतो ते इलॅस्टिसिटी असेल तेवढं ते ताणलं असतं. जर ते इलॅस्टिसिटी जर कमी झाली तर काय होतं, ते तुकडा पडतो. कशामुळं, ते टाईटनिंगमुळे तो तुकडा पडतो. तशाच प्रकारचं इथं आहे. हे मसल जे आहेत ते मसल्स त्याचं टाईटनिंग होतं आणि त्यानंतर ना हे आतल्या बाजूला जर बघितलं तर आपण काय झालं, स्वॉलन लाइनिंग्स, हे लाइनिंग सुद्धा काय झालं, फुगे झालं. हे इथं कसं आहे, नॉर्मल आहे, त्याच्याऐवजी हे काय झालं, फुगे झालं. आणि एक्सेसिव्ह म्युकस इज ऑल्सो डिपॉझिटेड इन दॅट लेअर. हे जे लंगचे जे काही वॉल्स आहेत याच्यामध्ये काय होतं, म्युकस. आता ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय होतंय, डिफिकल्टी इन ब्रिथिंग, श्वास घ्यायला त्रास होतो. त्यानंतर सतत खोकला यायला लागतो. व्हिसलिंग साऊंड म्हणजे बोलताना असा वेगळाच आवाज येतो तिथं, असं शिट्टी वाजवल्यासारखा आवाज सारखा. श्वास घेताना सुद्धा ते नाकातल्या जे काही आपलं जाणार आहे पाईपलाईन ते हे झाल्यामुळं शिट्टी वाजल्यासारखा आवाज येतो श्वास घेताना. आणि शॉर्टनेस ऑफ ब्रेथ जे आहे त्या ठिकाणी श्वास घ्यायला पण त्या याच्यामध्ये त्रास व्हायला लागतो. म्हणजे हे काही सिम्पटम्स आहेत अस्थमा ज्याला म्हणतात. तर ह्या गोष्टी याच्यामुळे ती डिसऑर्डर जे आहे ते माणसाच्या शरीरामध्ये या पद्धतीनं हे जे मालफंक्शनिंग झालेलं आहे त्या मालफंक्शनिंगमुळे ते होतं. आता याच्यासाठी रिकॉम्बिनंट प्रोटीन जो आहे, इंटरल्युकिन 1 रिसेप्टर नावाचा, दॅट कॅन अलाउ द रिलॅक्सेशन ऑफ दिस टाइटन मसल्स. ह्याच्यामुळे काय होतं, हे नॉर्मल जे आपल्या मसल्स रिलॅक्स्ड आहेत त्या या प्रोटीनमुळे ह्या मसल्स रिलॅक्स होऊ शकतात. त्यानंतर हे थिकनिंग जे आहे लाइनिंगचं, हे फुगलेलं आहे, सुजलेलं जे आहे ते कमी होतं आणि त्याच्यातला म्युकस पण कमी व्हायला त्या ठिकाणी मदत होते. सो विथ द हेल्प ऑफ दिस रिकॉम्बिनंट प्रोटीन वी कॅन ओव्हरकम दिस डिसऑर्डर. नेक्स्ट डिसऑर्डर दॅट इज द ब्लड क्लॉट, रक्त गोठण, रक्ताच्या गाठी ज्याला म्हणतो, तो हा प्रकार आहे. A blood clot is a clump of blood that has changed from a liquid to gel-like or semi-solid state. आता हा जो प्रकार आहे याच्यामध्ये काय होतं, आपल्या शरीरामध्ये रक्त जे आहे ते कसं आहे, लिक्विड फॉर्ममध्ये, परंतु त्याच्यामध्ये या डिसऑर्डरमुळं दॅट बिकम्स जेल-लाईक ऑर सेमी-सॉलिड स्टेट. जेल आता सगळ्याला प्रचलित झालेला हा शब्द, सध्या सॅनिटायझर जे वापरतो आपण ते जेल फॉर्म मध्ये असतं.
आणि त्याच्यामध्ये काही सॅनिटायझर जे आहेत ते स्प्रेच्या फॉर्ममध्ये आहेत. स्प्रे म्हणजे काय झालं, लिक्विड झालं, जे हातावरती आपण चोळण्यासाठी वापरतो ते जेल आहे, बरोबर आहे. हा दोन प्रकार. आपलं रक्त जे आहे कसं लिक्विड फॉर्ममध्ये, परंतु ब्लड क्लॉटिंग मुळे काय होतं, तो जो लिक्विड फॉर्म आहे दॅट गेट चेंज्ड टू जेल लाईक और सेमी सॉलिड्स. Clotting is necessary process that can prevent you from losing too much blood in certain instances, such as when you are injured or cut. When a clot forms inside one of your veins, it won't always dissolve on its own. सगळ्यात महत्वाचं जे आहे, हा जर समजा क्लॉट जर तयार झाला रक्तातून, तो स्वतः डिझॉल्व्ह होत नाही. आता याच्यामुळे काय होणार आहे, ब्लड क्लॉट झाल्यामुळे काय होणार आहे, जसं आपण पहिल्या डिसऑर्डर मध्ये बघितलं तर तसाच प्रकार आहे. तिथं कोलेस्टेरॉलचं डिपॉझिशन झालं, बरोबर आहे, फॅटचं डिपॉझिशन झालं, अँथ्रोस्क्लेरोसिस ज्याला म्हटलं होतं. तसा इथं वेगळा प्रकार आहे. ब्लड क्लॉटच्या ब्लडच्या सेल ज्या आहेत त्या क्लॉट होतात, मग रक्ताची गाठ तयार होते. हे रक्ताची गाठ तयार झाल्यामुळे काय होणार आहे पहा, परत त्याच पद्धतीनं जसं आपण या ठिकाणी व्हेसल्सचा याच्यामध्ये कोलेस्टेरॉल डिपॉझिशन बघितलं होतं, तसंच याच्यामध्ये काय होणार आहे, या पद्धतीने हे क्लॉटिंग होणार आहे. आता ही क्लॉट तयार झाली, रक्ताची गाठ म्हणजे ह्या सेल्स ज्या आहेत त्या सेल्स काय झाल्या, एकत्र जमा झाल्या आणि त्याची एक त्या ठिकाणी गाठ. मग याच्यातून ब्लड फ्लो होणार आहे का, द ब्लड फ्लो कॅनॉट बी फ्रिक्वेंट ड्यू टू द क्लॉटिंग ऑफ द ब्लड. रक्ताची गाठ तयार झाल्यामुळे काय होणार, रक्त प्रवाहच होणार नाही व्यवस्थित. आणि रक्त प्रवाह जर नाही झाला तर बाकीच्या डिसऑर्डर तर त्या ठिकाणी सहजासहजी टॅट होणार. ते टाळायचं असेल तर रिकॉम्बिनंट प्रोटीन परत आहे. कोणता आहे तो, टिश्यू प्लास्मिनोजेन ऍक्टिव्हेटर, दॅट इज TPA युरोकायनेज. That protein can be useful to dissolve this clot. So artificially we can introduce these proteins in that human body, and the blood clotting which has taken place that can be avoided in the human beings. Then the next disorder that is known as the diabetes, which is the most common in India. असं म्हटलं जातं की भारत हे डायबिटीजची राजधानी झालेला आहे. राजधानी म्हणजे काय, जगातले सगळ्यात जास्त पेशंट डायबिटीज जे आहेत ते भारतामध्ये. व्हॉट इज मीन बाय दॅट डायबिटीस, डायबिटीस इज और डायबिटीस मिलाइटस म्हटलं तर कॉमनली नोन एज द डायबिटीस. इट इज अ मेटाबॉलिक डिसीज और डिसऑर्डर that causes high blood sugar. The hormone insulin moves sugar from the blood into your cell to store or used for the energy. With diabetes, your body either doesn't make enough insulin or can't effectively use the insulin it does make. आता ही डिसऑर्डर कशी आहे पहा. ह्या डिसऑर्डरचं वैशिष्ट्य असं आहे, ह्या डिसऑर्डर मध्ये रक्तातलं साखरेचं प्रमाण वाढलं. रक्ताचं साखरेचं प्रमाण का वाढतंय, तर माणसाच्या शरीरामध्ये इन्सुलिन नावाचं एक प्रोटीन आहे. ते इन्सुलिन काय करतं, हा रक्त साखर जी आहे, रक्तातली साखर जी आहे ती स्टोअर करायची का त्याचा वापर करायचा. साखरेचा वापर करून काय केलं जाते, एनर्जी, रेस्पिरेशन जी प्रक्रिया आहे, रेस्पिरेशन मध्ये शुगर इज ब्रोकन डाऊन इनटू सिंपल इनऑर्गॅनिक कंपाऊंड अँड एनर्जी इज सिंथेसाइज्ड. एनर्जी तयार करण्यासाठी त्या साखरेचा वापर केला जातो. मग ज्याच्यामध्ये डायबिटीस आहे, द बॉडी आयदर डझंट मेक इनफ इन्सुलिन और कांट इफेक्टिव्हली यूज द इन्सुलिन इट डज मेक. एकतर त्या पेशंटच्या शरीरामध्ये इन्सुलिन जो आहे, जो पॅनक्रियाज मध्ये तयार केला जातो, तो सफिशियंट अमाऊंट मध्ये तयार केला जात नाही. आणि तो सफिशियंट अमाऊंट मध्ये तयार न केल्यामुळं रक्तातली साखर जी आहे ते रक्तातच राहते. त्याचं डिकम्पोजिशन जे आहे, डिग्रेडेशन जे आहे ते होतच नाही. किंवा जरी तयार झाला, दॅट इज नॉट एबल टू इफेक्टिव्हली यूज द डिकम्पोजिशन ऑफ द शुगर. तयार होतो बऱ्याच वेळा इन्सुलिन, परंतु तो काय होतो, इन्सुलिन जो आहे तो शुगरचं डिकम्पोजिशन करण्यासाठी किंवा त्याची मुवमेंट त्या पेशींमध्ये घेऊन जाण्यापर्यंत काम करण्याचं काम सुद्धा ते व्यवस्थित करू शकत नाही. मग त्यामुळे काय होतं, शरीरातले रक्ताचे प्रमाण वाढतं, शरीरातलं साखरेचं प्रमाण वाढतं, आणि हे शरीरातलं साखरेचं प्रमाण वाढणं जे आहे त्याला डायबिटीस मिलाइटिस म्हटलं जातं. सॉरी. सो फॉर दॅट इन्सुलिन इज द इम्पॉर्टंट प्रोटीन. कारण इथं आपण म्हटलं की हा इन्सुलिनच काय करतोय, तो रक्तातलं साखरेचं प्रमाण काय करू शकतो, कमी करू शकतो.
मग आता काय करायला लागतं, ज्या डायबिटीस पेशंट आहेत त्यांना काय करायला लागतं, आर्टिफिशियल इन्सुलिन शरीरामध्ये घ्यायला लागतं. मग ते इन्सुलिन काय करतं, रक्तातली साखर ते डिकम्पोज करतं. मग याला पर्याय काय आहे, जर माणसाच्या शरीरातच नॅचरली इन्सुलिन जर जास्त प्रमाणात तयार झालं किंवा ऑप्टिमम अमाऊंट मध्ये तयार झालं तरी डिसऑर्डर होणार आहे का तिथं? नाही. कोण तयार करतं, हे पॅनक्रियाज तयार करतं. मग आता संशोधन असं चालू आहे की पॅनक्रियाज मधून इन्सुलिन तयार करण्यासाठीचा जो जीन आहे, जो प्रोटीन आहे, तोच जर इंट्रोड्यूस केला, याच्यावरती भरपूर रिसर्च चालू आहे. हे जो रिकॉम्बिनंट डीएनए प्रोटीन आहे इन्सुलिनवरती सगळ्यात जास्त रिसर्च चालू आहे, कारण जगामध्ये सगळ्यात जास्त भेडसावणारा जो डिसऑर्डर आहे ते डायबिटीस आहे. मग हा तयार करून तो माणसाच्या शरीरामध्ये इंट्रोड्यूस करू शकतो आणि ते जो डिसऑर्डर जे आहे ते ओव्हरकम करू शकतो. द नेक्स्ट डिसऑर्डर दॅट इज द नोन ॲज एम्फिसेमा. तो एम्फिसेमा हे जे डिसऑर्डर आहे ते काय बघूया. इट इज अ लंग कंडिशन दॅट कॉजेस शॉर्टनेस ऑफ ब्रेथ. In people with emphysema, the air sacs in the lungs, alveoli, are damaged. Over time, the inner walls of the air sacs weaken and rupture, creating large air spaces inside instead of many small ones. हे या पद्धतीचे डिसऑर्डर आहे. हे जे आहे हे नॉर्मल लंग्स मधल्या अल्व्हिओलाई आहेत आणि ज्यांच्यामध्ये एम्फिसेमा झालेला आहे त्यांच्यामधल्या हा डिसऑर्डर आहे. आता हे डिसऑर्डर जे आहे आता सध्याच्या याच्यामध्ये कशामुळे शक्यतो होते, ड्यू टू एक्सेसिव्ह स्मोकिंग, यूज ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ द प्रोडक्ट्स ऑफ द टोबॅको एटसेट्रा एटसेट्रा. त्याच्यामुळे ते डिसऑर्डर त्या ठिकाणी दिसून येते. मग हे एम्फिसेमा जो आहे इथं काय झाली, अल्व्हिओलाई जो आहेत त्यांच्यामध्ये जे वॉल्स आहेत ते विकन होतात आणि तेवढ्या प्रमाणात श्वासोश्वास व्यवस्थित घेता येत नाही. आता रिसेंट जे आहे आता सध्या चालूची जी कंडिशन आहे, जो कोविड-19 आहे, तो कोविड-19 या पद्धतीने तो अल्व्हिओलाई डॅमेज करतो, लक्षात घ्या. आणि हे अल्व्हिओलाई डॅमेज झाल्यामुळं जो कोविडचा पेशंट आहे त्याला श्वास घ्यायला त्रास होतो. याच पद्धतीची डिसऑर्डर तिथेही दिसून येते, परंतु दॅट इज ड्यू टू द COVID-19. But in some human being, the emphysema is another type of disorder in which the alveoli can be damaged. The swelling of alveoli takes place, and due to that, the sacs becomes narrow, which results in the decreasing ability of the breathing. ब्रीदिंगला ते मदत करतो. याच्यासाठी आपण हा अल्फा-1 अँटीट्रिप्सिन नावाचा जो प्रोटीन आहे तो त्या ठिकाणी वापरू शकतो. Then the next disorders, Haemophilia A and Haemophilia B. So what is mean by Haemophilia A, that we will see. Then the next one, Haemophilia A is a genetic deficiency in a clotting factor 8, which causes increased bleeding and usually affects males. In the majority of cases, it is inherited as an X-linked recessive trait. Through there are cases which arise from the spontaneous mutations. हे थोडंसं जेनेटिकल डिसऑर्डर आहे. ह्या जेनेटिक डिसऑर्डर मध्ये काय होतं, इन्क्रीज्ड ब्लिडिंग होतं. म्हणजे समजा एखादी जखम जर झाली तर ती जखमेतून रक्तप्रवाह जो होत असतो तो रक्तप्रवाह थांबत नाही, एक्सेसिव्ह ब्लिडिंग त्या ठिकाणी होऊ शकतो. दॅट इज हेमोफिलिया ए म्हटलं तर तो फक्त माणसाच्या शरीरामध्ये म्हणजे ह्युमन बिंग्स मधले मेल्स जे आहेत, नर ज्याला म्हणू शकतो म्हणून त्यांच्यामध्ये दिसतो. तो ओव्हरकम करायचा असेल तर तो हा फॅक्टर 8 जो प्रोटीन आहे, हा फॅक्टर 8 प्रोटीन जो आहे तयार करू शकतो, आपण आर्टिफिशियली इंट्रोड्यूस करू शकतो. कारण ही जी डिसऑर्डर आहे फॅक्टर 8च्या डेफिशियन्सीमुळे होते आणि तो एक्स लिंक्ड रिसेसिव्ह ट्रायट आहे दॅट कॅन बी इनहेरिटेड फ्रॉम द मेल्स. Then the Haemophilia B, also called as the factor 9, F9 ज्याला म्हणलं तर deficiency or Christmas disease, is a genetic disorder caused by missing of or defective factor 9 clotting protein. Again the same condition. Haemophilia एक असा प्रकार आहे की ज्याच्यामध्ये रक्तप्रवाह जो आहे तो थांबत नाही, एक्सेसिव्ह ब्लिडिंग व्हायला चालू होतं. पहिल्या याच्यामध्ये फॅक्टर 8 इफेक्टिव्ह आहे, दुसऱ्या याच्यामध्ये फॅक्टर 9 आहे. याच्यामध्ये मग आर्टिफिशियली आपण फॅक्टर 9 जो आहे रिकॉम्बिनंट प्रोटीन जो आहे तो इंट्रोड्यूस केला तर ती डिसऑर्डर बऱ्यापैकी कमी होऊ शकते. देन द हेपॅटायटिस बी, ज्याला आपल्याकडं सर्रास एक सरळ कावीळ असं म्हटलं जातं. इट इज अ पोटेन्शियली लाईफ थ्रेटनिंग लिव्हर इन्फेक्शन कॉज्ड बाय द हेपॅटायटिस बी व्हायरस. सो दिस इज द डिसीज. It is the major global health problem. It can cause chronic infection and puts people at high risk of death from cirrhosis and the liver cancer.
हा एक विशिष्ट प्रकारचा डिसऑर्डर आहे. त्याच्यामध्ये हेपॅटायटिस बी नावाचा जो व्हायरस आहे, हा हेपॅटायटिस बी चा व्हायरस जो आहे तो डायरेक्टली लिव्हर जे आहे लिव्हरला डॅमेज करतो. लिव्हर कॅन्सर पण त्याच्यापासून होऊ शकतो. त्याच्यामुळं याला सुद्धा लिथाल डिसीज असं म्हटलं जातं. याच्यासाठी आता हेपॅटायटिस बी व्हॅक्सिन निघालेलं. मूल जन्माला आल्यानंतर हे हेपॅटायटिस बी चं व्हॅक्सिन दिलं जातं. डायरेक्टली या हेपॅटायटिस बी च्या व्हॅक्सिनमुळे ते जे इन्फेक्शन आहे याच्या हेपॅटायटिस बी व्हायरस ते इन्फेक्शन आपल्याला होत नाही. So these are certain kinds of the disorders which are present in the human beings, and different types of the proteins which can be used to overcome that specific disorders. So this is all about the disorders and the recombinant proteins. Actually, this is not included in our syllabus as a descriptive. You have to know only the type of disorder and the type of recombinant protein. Only you have to remember the names of those disorders and those recombinant protein. ते बाकीचं जे डिस्क्रिप्टिव्ह सांगितलेलं आहे ते फक्त आणि फक्त तुम्हाला त्या आजाराबद्दल थोडीशी माहिती असावी. इंट्रोडक्टरी पार्ट तुम्हाला कळावा. मागच्या ज्याच्यामध्ये म्हटलं होतं की सायन्सचे विद्यार्थी बायोलॉजीचे विद्यार्थी आहे म्हटल्यानंतर ह्या कॉमन डिसऑर्डर्स आहेत जे माणसामध्ये दिसून येतात. हे कॉमन डिसऑर्डर कमीत कमी त्याचं डेफिनेशन तरी तुम्हाला माहित असावी म्हणून आपण हे घेतलेलं आहे. याच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारला जाताना नाव डिसऑर्डरचं आणि रिकॉम्बिनंट प्रोटीन या दोनच गोष्टीवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. ती डिसऑर्डर कोणती आहे, त्याची डेफिनेशन काय आहे, बाकीच्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जाणार नाही. So here we have completed that particular portion. In the next lecture we will start the next point of this topic.